ठिकाणी अंतरवाळी सराटी या ठिकाणी झालेल्या मराठा समाजाच्या वतीने आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये सरकारच्या वतीने ते आंदोलन दडपण्यासाठी ज्या पोलिसांच्या मदतीने जो लाठीचार्ज झाला त्या आंदोलनाच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी सर्वजण जमलेले आहोत. हे जे आंदोलन झालं हे मराठा समाजाने केलेलं आहे. मराठा समाजाची समाजाने जे पहिल्यापासून जे आंदोलन केलं आहे त्यांची प्रथम पहिल्यापासून पहिल्या आंदोलनापासून त्यांची अशीच भूमिका होती. हे आंदोलन शांततापूर्व आणि संयमाने केलं पाहिजे. आमची त्याच्याबद्दल सर्व मराठा समाज महाराष्ट्रातील सर्व जेवढं मराठा समाज होतं त्यांची सर्वांची एकच भूमिका होती हे आंदोलन संयमीरित्या पुढे गेलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे पुढे चालू होतं. परंतु आपले काही समाजकंटक असतील राजकीय घटक असतील त्यांनी त्याला वेगळं वळण पाडून त्या आंदोलनाला वेगळ्या दिशेने चालवण्याचा प्रयत्न केला आणि त्या आंदोलन वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलीस प्रशासन असेल आणि आंदोलनकर्ते असतील ओरिजिनल जे मराठा समाज आहेत जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हे जे आंदोलन झाले त्याला मराठा समाजाने कोणत्याही प्रकारची दगडफेक अथवा काही केली नव्हती. परंतु त्याचं खापर हे आंदोलन मराठा समाजावरती फोडण्यात आलं. याचा या आंदोलन या खापराचा मी या सरकारवरती जाहीर निषेध करतो. आता हे म्हणतात आरक्षण आरक्षण आरक्षण. आता सर्वात महत्त्वाची भूमिका हे तर आता आदेश भाऊ तर 70% म्हटले परंतु 50% जरी असतील ना इतर समाजाला तरी त्यांची लोक तलाठी असू दे ग्रामसेवक असू दे तहसीलदार असू दे त्या पदावर रुजू होतात. तुम्ही MP वगैरे MP परत उत्तर प्रदेश वगैरे त्या साईडला जाऊन बघा त्या लोकांमध्ये ज्याची अक्षरशः कुवत नाही 35-40% मार्क आहेत तो आज PSI वगैरे IAS अधिकारी आहे दिल्ली वगैरे या ठिकाणी आणि आपल्या मराठ्याच्या पोराला 97-98% मार्क आहेत पण तो घरात बसून आहे अशी परिस्थिती आहे. त्यासाठी आपण आरक्षण मागतोय. आता हे आरक्षण तसं पाहिलं तर एक साधी गोष्ट आहे. सगळ्यांनी एक मनपूर्वक विचार करा. आता हे म्हणतात आरक्षण आरक्षण आरक्षण. यांना ग्रामपंचायत सदस्याची जर तिकीट काढायची असतील तर आरक्षण पाडतात बरोबर. जिल्हा परिषद सदस्य निवडायचं असेल तर आरक्षण लागतं. आमदार की खासदार की लोकांना का आरक्षण काढतो हे लोक त्यावेळेस यांची सीट जातील म्हणून आमदार की खासदार केला आरक्षण काढायला मग कळलं कोण आमदार होते कोण काय होते. होईल ना एखादा समाजातला चांगला पोरगा अथवा एखादा साधा माणूस आरक्षण पडल्यावर. त्यामुळे या मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्वजण संयमीरित्या तुमच्या या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पिंपवंडी येथील ग्रामस्थ आपल्या पाठीमागं आहोत. त्यामुळे या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि सर्व मराठा समाजाने शांततापूर्वक आंदोलन करावं अशी पिंपळवंडी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न आणि उत्तरे 14 वर्षांचा अनुभव असलेल्या अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजी रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली टॅरो कार्ड न्यूमरोलॉजी वास्तुशास्त्र रावण संहिता हस्तरेषा ज्योतिष व रेखे या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तडजोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात 2000 अधिक समाधानी कुटुंब जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेष मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे विद्या न्यूमरोलॉजी. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा ऑफिस नंबर 102 पुणे नॅशनल हायवे नारायण. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी सकाळ प्रेस समोर शिवाजीनगर पुणे दर महिन्याच्या 28 व 29 तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक 70 28 62 95 79 विद्या न्यूमरोलॉजी.